सांगलीच्या वाळवा तालुक्यातील कामेर इथं पोल्ट्रीमध्ये पाणी शिरले। पोल्ट्रीमधील तब्बल 16,000 कोंबड्या मृत्युमुखी पडल्या। पोल्ट्रीचे व्यावसायिकांचं 25 लाखाचं नुकसान झाल्याचं कळून येते। या पुरात शेतीबरोबरच जनावरं आणि कोंबड्यांनाही याचा फटका बसतोय। शासनानं मदत करावी अशी मागणी केली जात आहे। हसन अजीज मुल्ला माझं 2 शेड आहेत। शाबुद्दीन हसन मुल्ला आणि फारुख हसन मुल्ला। शाबुद्दीन हसन मुल्लाचं 6,800 आणि फारुख हसन मुल्लाचं 2800 पक्षी। एवढं सगळं मोठं झालेलं पक्षी म्हणजे आता गेलं, एकदम मेलं सगळं। आणि आमच्या भावाचं रजाक अजीज मुल्ला त्यांचं बारीक पक्षी 4 दिवसाचं 6,000 पक्षी। नमस्कार, मी वैभव बाबासो पाटील, जापा कंपनीचा प्रोडक्शन सुपरवायझर बोलतो। कामेरीत शाबुद्दीन हसन मुल्ला, फारुख हसन मुल्ला तसेच रजाक मुल्ला यांच्या फार्ममध्ये काल रात्री अचानक मोठ्या पावसामुळे पाणी घुसून सरासरी 14,000 पक्ष्यांचं मरण पावला गेलेलं आहे। तरी तर यांचं लोन, बँकेचं लोन हे सगळं असल्यामुळे यांना आता बोजा यांचा नील केला पाहिजे आणि यांना सरकारकडून थोडी का होईना मदत मिळाली पाहिजे। ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी।